जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मिंगल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर नगर परिषद आणि महिला आर्थिक विकास यांच्या संयुक्त विद्यमाने महिला बचत गटांतर्फे प्लास्टिक बंदी व स्वच्छता अभियान राबवण्यात आले। या अभियानादरम्यान बचत गटातील महिलांनी शिवलेल्या कापडी पिशव्यांचे स्टॉल लावून प्लास्टिक पिशवीचा वापर टाळावा व कापडी पिशव्यांचा वापर करावा असा संदेश देण्यात आला। याप्रसंगी जामनेर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर, नगरसेवक अनिशेक केलेवाले यांच्यासह बचत गटातील महिला उपस्थित होत्या। नमस्कार, आता आपण जामनेरमधील नगरपालिका चौक येथे आलेलो आहोत। महिला आर्थिक विकास महामंडळ व नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने दीनदयाल अनंतोदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका यांच्या अंतर्गत तुळशीराज अ महिला बहुउद्देशीय संस्था जामनेर यांच्यातर्फे येथे एक वेगळा उपक्रम राबवण्यात येत आहे। तर प्लास्टिक बंदी व स्वच्छता अभियान या पद्धतीचा उपक्रम येथे राबवण्यात येत आहे। त्याचबरोबर प्लास्टिकच्या पिशव्यांवरती पूर्णपणे बंदी घालून कापडी पिशव्यांचा वापर करावा असा संदेश यातून देण्यात येत आहे। तर याबाबतची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत। साठी या पिशव्या शिवलेल्या आहे आणि नगरपालिकेकडून बरंच काही आम्हाला असं कार्य मिळतं, पण अजून जर मिळालं तर आम्ही याच्यापेक्षा अजून छान काम करू। त्यांना आम्हाला कापड वगैरे पाहिजे चांगलं असं, कारण क्वालिटी मिळेल तर मग लोक घेतील। कारण हे जे ना आज एवढं कोणी असं यूज करत नाही, पण आम्ही मानलंय ते आमच्याकडे जेवढं आहे तेवढं आम्ही दाखवायचा प्रयत्न केला, पण जर क्वालिटी मिळाली आम्हाला सहकार्य मिळालं हे करण्यासाठी तर मग आम्ही चांगलं करू। यापेक्षा बचत गटाच्या कार्यक्रमानिमित्ताने या ठिकाणी सर्व महिला बचत गटांच्या अध्यक्षांना मी शुभेच्छा देतो। आमच्या नगरपालिका अधिक महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यापीठाने जो स्वच्छता पंधरवडा या ठिकाणी हो घातलेला आहे, तथा वसुंधरा योजनेअंतर्गत पण कार्यक्रम या ठिकाणी सप्ताह या ठिकाणी आहे, त्या माध्यमातून प्लॅस्टिक बंदी असेल, शहरातील स्वच्छता असेल, या दोघंही कार्यक्रम आम्ही संयुक्तिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले। कालच आमचा स्वच्छतेचा कार्यक्रम झाला आणि आता महिला बचत गटाचा कार्यक्रम आहे की बा शहरातील प्लॅस्टिक बंदी झाली पाहिजे। ते प्लॅस्टिक बंदी कशी झाली पाहिजे तर त्याचं सुंदर उदाहरण या ठिकाणी दिसतं आहे आपल्याला की बा घरातील ज्या अडगडीच्या वस्तू आहेत की ज्या आपण फेकून देतो त्याचा सुंदर असा सदुपयोग ह्या महिला बचत गटाने या ठिकाणी केला आहे। आणि निवड 10 रुपयाला एक थैली अगदी सोयीच्या आणि वाजवी किमतीमध्ये ते तयार करून दिलेली आहे। खरोखर या ठिकाणी महिला बचत गटांचं मी कौतुक करतो आणि महिला बचत गटांचा उत्साह वाढला पाहिजे। मी सगळ्यांना आवाहन करतो की या ठिकाणी यांचा उत्साह वाढण्यासाठी आपण या खरोखर निस्ताज उत्साह वाढवण्यासाठी नव्हे तर प्लॅस्टिक बंदी, प्लॅस्टिक खूप घनकचरा एवढा आहे की एखाद्या वेळेला सगळ्या गोष्टी नष्ट होतील पण प्लॅस्टिक नष्ट होत नाही आणि ती काळाची गरज आहे नष्ट होण्यासाठी। पण नष्ट होण्यासाठी मूळ कारण म्हणजे त्याचा वापरच न केलेला बरा, म्हणून एक सुंदर असं रोजच्या जीवनातील या ठिकाणी वापर करण्यासाठी थैलीचा उपयोग आपण केला पाहिजे। महिला बचतगटाचा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आहे, तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण या माध्यमातून यांचा उत्साह वाढवा आणि आमचा जो वसुंधरा आणि स्वच्छता अभियान या दोघांच्या आणि अधिक महिला बचत गट या नगर परिषद या सगळ्या संयुक्तिक जो कार्यक्रम पंधरवड्याचा आमचा चाललेला आहे त्यातील हा एक भाग आहे, याचा सगळ्यांनी उपयोग घ्यावा। मी सर्वांना आवाहन करतो की खरोखर प्लॅस्टिक बंदी करावी आणि कापडाच्या पिशव्या वापराव्या।
आज महिला बचत गट की तरफ से किया गया। ये सिर्फ महिला बचत गट नहीं, प्रत्येक घर की महिला का काम और फर्ज है ये कि अपने घर में, अपने परिवार के अंदर, अपने लिए, खुद के लिए एक थैली बनाए, दो थैली बनाए, तीन थैली बनाए। कि फैमिली का कोई भी मेम्बर अपना परिवार का बाहर जाता है तो उसके हाथ में थैली दे कि ये प्लास्टिक के थैली ना लाए घर में, और इससे प्लास्टिक की थैली से अपने गड्ढों में, नालियों में, रोड़ों पे, इस पर सब पूरी घान होती और पानी की जाने की पूरी परेशानी होती, गड्ढों को तकलीफ होती, आरोग्य की तकलीफ होती। तो इसके लिए ये चीज़ का ख्याल रखें, कपड़े की थैली यूज़ करें और कपड़े की थैली यूज़ करें। और ये महिला बचत है, महिला बचत गट जो काम कर रही है, ये बहुत ही अच्छा है, उपकरण भी है और इनकी तारीफ करने जैसा काम भी है और इनकी तारीफ करने जाए की काम भी है। आताच आपण जामनेर नगर परिषदेचे उपनगर अध्यक्ष नाना बावस्कर व नगरसेवक अनिषेक केलेवाले यांच्याकडून माहिती जाणून घेतलेले। त्यांनी महिला बचत गटाचे कौतुक केले असून प्लास्टिक बंदी करावी व सर्वांनी कापडी पिशव्यांचा वापर करावा असे देखील त्यांच्याकडून संदेश देण्यात आलेला आहे। कॅमेरामन सुप्रू जाधवसह मी प्राजक्ता खरे, JBN महाराष्ट्र न्यूज जामनेर। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।